In last lecture, I told what is electrical engineering, what is electronics engineering. Now I am showing only differentiating point here. In last lecture, I explained these slides. In last lecture, I explained this slide, that is basic difference between electrical engineering and electronics engineering. Before starting first chapter, I am revising you last lecture, our first lecture, that is basic difference between electrical and electronic devices. Now in this subject we will study two sections, that is electrical devices and electronic devices. So in last lecture I told electrical devices, I explained two concepts, that is open circuit and closed circuit. Open circuit means what? Your bulb is in off condition, and when your switch is in closed condition, then your application bulb is in on condition. So in comparison or difference, I explained here, that is electrical devices can't take decision, that is they can't operate directly. For example, I explained in last lecture, that is electrical motor, transformer, generator, that are application of गणेश ठोंबरे काही प्रॉब्लेम आहे का हातवरती केलाय तू कनेक्शन साठी काही प्रॉब्लेम आहे का चॅट बॉक्स मध्ये मेसेज कर गणेश ठोंबरे कोण आहे तू हातवरती केलेला रेज हँड म्हणून ऑप्शन आलेलं काही प्रॉब्लेम असेल तर चॅट बॉक्स मध्ये शेअर करा आवाज व्यवस्थित येतोय ना सगळ्यांना electrical devices can't take decision directly, electronic devices, that I explained in last lecture, mobile phones can take decision directly. Now in market there are various advanced mobile phone available, that is a part of electronic device. Then I explained voltage and current parameter, that is voltage in electrical devices, they work with high voltage and current, but electronic devices work with low voltage and low current. That is basic differentiating point, that is voltage and current parameter. I told you what is voltage, what is current, what is unit of voltage, what is unit of current. In last lecture I explained slide, voltage means what? That is potential or potential difference, or you can also it called as a electromotive force, and its unit is represented by capital V. Then I explained current. I explained current parameter, that is current means what? Current means what here? Current means that is charge in motion. Charge in motion means what? You will measure current in ampere, that is I mentioned here unit ampere, that is current is nothing but ratio of charge upon time in a second. This formula explained in last lecture. Then we will start from first unit, that is in our first syllabus, electronic components and signals, that is of 12 mark. This chapter is carrying 12 marks. In this chapter we will study active and passive components, resistor, capacitor and inductor. These are basic components in any electrical or electronic circuits. Then color
code specification. Color code specification means what? We will study register color code table, capacitor color code table, and then inductor color code table, that is color coding. From color code we will calculate values of resistor, capacitor and inductor. Then we will study in this chapter that is voltage and current source. Now I told what is voltage parameter, what is current parameter. We will study in detail how voltage source is used in circuit, how current source is used in circuit. Then we will study different types of signal. पार्टिसिपंट मध्ये रोहन कोण आहे त्यांनी म्यूट करा, त्याचा खूप आवाज येतोय, म्हणजे बाकीच्यांना पण आवाज त्याचा शेअर होत असेल. रोहन कोण आहे त्यांनी त्याचा म्यूट करा. किंवा किरण, अजून एक आहे किरण शिंदे म्हणून आहे, त्यांनी त्याचा म्यूट वरती क्लिक करा, कारण की तुमचा आवाज जो आहे तो बाकीच्यांना पण शेअर होत असेल. Then next we will study in this chapter signals. Signals means what? There are different types of signals, that is sine signal, square signal and triangular signal. In this basic electronics and electrical engineering we will study three types of signal in our first unit, that is sine signal, square signal and triangular signal. Then next part we will study, that is integrated circuits, that is IC. IC means their applications such as we will use in mobile phones, TV and various home appliances. We use IC, that is integrated circuit, in analog circuit as well as digital circuit. Means we will use analog ICs in our day to day life as well as digital ICs in our day to day life. So we will start from first point, that is active and passive component. Before starting active and passive component, I am just giving you introduction about what is electronic components and signals. So in all the electronic circuits we have to use different electronic components such as resistor, capacitor, inductor, transformer and semiconductor devices such as diode and transistor. So in this chapter we are going to discuss about the various materials used to manufacture these devices, and then the types, construction and properties of various devices and components. Also in this chapter some other topics such as voltage source, current source, signal waveforms, time and frequency domain, description of signal, then characteristics of signal, we have to discuss in this chapter. We will start from first point, that is passive components. So generally you all of know about what is active and what is passive. So active and passive components. So first we will start from passive components. Passive components means what? Here I written, that is the electronic components which are not capable of amplifying or processing an electrical signals are called as passive components. Passive components means what? The passive component which does not introduces any gain, or they cannot amplify or process any electrical signal. Means passive component cannot process electrical signal. Here I explained three examples, that is resistor, capacitor and inductor. So these components cannot provide directly gain in circuit, or they cannot capable of amplifying or processing. So they require external power
for their operation, means by using external source. That is, external source means we use battery as an external source for amplifying or processing any electrical or electronic signal. So passive, there are three basic passive components: resistor, capacitor and inductor. These three components we will study in detail. That is, what is resistor, how resistor is connected in circuit, what is color, how values of resistor calculated from color coding chart, same for capacitor and same for inductor. Here I shown some passive components, that is resistor. In actual ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिकल परफॉर्म करणार आहे त्यावेळी तुम्हाला कंपोनंट जे आहे ते व्यवस्थित एकदा दाखवले जातील. तर पॅसिव कंपोनंट्स मीन्स व्हॉट, की पहिला पॅसिव कंपोनंट जो आहे रेजिस्टर आहे. तर रेजिस्टर जो आहे या शेपमध्ये तुमचा फिक्स रेजिस्टर इथे इंडिकेट केलेला आहे. नंतर हा सेकंड कंपोनंट जो आहे कॅपॅसिटर, की कॅपॅसिटर जे आहे तर वेगवेगळ्या टाईपचे कॅपॅसिटर मार्केटमध्ये अवेलेबल आहे, की इलेक्ट्रोलायटिक कॅपॅसिटर असेल, सिरॅमिक कॅपॅसिटर असेल. तर आपण कॅपॅसिटरचे टाईप स्टडी करणार आहे डिटेलमध्ये. आणि इंडक्टर थर्ड कंपोनंट जो आहे तो इंडक्टर. इंडक्टर मीन्स व्हॉट, की ही जी आहे कॉईल आहे, दॅट इज इंडक्टर. तर आपण सगळे कंपोनंट जे आहे ते डिटेलमध्ये स्टडी करणार आहे. तर पहिलं कळालं पॅसिव कंपोनंट. तर पॅसिव कंपोनंट मीन्स व्हॉट, की ते दे आर नॉट केपेबल ऑफ एम्प्लिफाईंग. मीन्स एखाद्या सर्किटमध्ये ज्यावेळी आपण इलेक्ट्रॉनिक पॅसिव कंपोनंट कनेक्ट करणार आहे, रेजिस्टर असेल, कॅपॅसिटर असेल किंवा इंडक्टर असेल, तर ते डायरेक्टली सर्किटमध्ये प्रोसेस किंवा एम्प्लिफिकेशन करू शकत नाही. की जोपर्यंत तुम्ही त्या सर्किटला पॉवर किंवा एक्सटर्नल बॅटरी सोर्स कनेक्ट करत नाही तोपर्यंत ते त्यांचं वर्किंग जे आहे ते ऑपरेशन किंवा जे काय एम्प्लिफाईंग प्रोसेस आहे तर परफॉर्म करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला पॉवर रिक्वायरमेंट जी आहे दॅट इज इम्पॉर्टंट फॅक्टर फॉर दिस थ्री कंपोनंट्स, दॅट इज रेजिस्टर, कॅपॅसिटर अँड इंडक्टर. देन नेक्स्ट इन स्लाइड रेजिस्टर दाखवलेला आहे. तर हा जो आहे रेजिस्टर आपण प्रॅक्टिकल मध्ये ऑब्झर्व करणार आहे. तर हा जो आहे रेजिस्टर आहे, देन कॅपॅसिटर आणि हा जो आहे इंडक्टर कॉइल. नंतर नेक्स्ट जे आहे ऍक्टिव कंपोनंट. तर ऍक्टिव कंपोनंट मीन्स व्हॉट, द कंपोनंट विच आर केपेबल ऑफ एम्प्लिफाईंग ऑर प्रोसेसिंग अँड इलेक्ट्रिकल सिग्नल आर कॉल्ड ॲज ऍक्टिव कंपोनंट. तर ज्यावेळी सर्किटमध्ये तुम्ही ऍक्टिव कंपोनंट कनेक्ट करता दॅट टाइम दे आर केपेबल ऑफ एम्प्लिफाईंग ऑर प्रोसेसिंग अँड इलेक्ट्रिकल सिग्नल. मीन्स दे कॅन डायरेक्टली केपेबल ऑफ एम्प्लिफाईंग ऑर प्रोसेसिंग देअर सिग्नल इन एनी इलेक्ट्रिकल ऑर इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस. Then there are here I explained two examples that we will study in this subject. First example is transistor. There is third chapter transistor in syllabus that we will study in detail this application. And second is logic gates, that is active components. So active components, component means what? They are active component means the active device which can which introduces gain in circuit, and also they are capable of processing or amplifying electrical signal in any electronic or electrical circuit, that is active component. Here I shown some active components that we will study in details. This is transistor. This is symbol of transistor. This symbol we will study in detail. In first chapter, I am showing you only what is symbol of transistor. That is three terminal device. This is base terminal. This is collector terminal. And this is emitter terminal. Then next is MOSFET. MOSFET, here I shown symbol of MOSFET. Then amplifier,
then amplifier, next logic gates, and these are active components in any electronic circuit. Now I explained here comparison between active and passive component. Now I told first comparison, that is nature of source. Nature of source means what? Active component, and here is second column is passive component. So in active components deliver power or energy to the circuit. तर ऍक्टिव कंपोनंट जे आहे डेफिनेशन तुम्हाला आता सांगितली की दॅट आर केपेबल ऑफ एम्प्लिफाईंग और प्रोसेसिंग इलेक्ट्रिकल सिग्नल. तर इथं फर्स्ट कंपॅरिझन पॉईंट जो आहे तो नोट केलेला आहे की तुमचा ऍक्टिव कंपोनंट जो आहे तो सर्किटमध्ये पॉवर असेल, एनर्जी असेल, दॅट इट विल डिलिव्हर इन सर्किट. देन कंपॅरिझन विथ इन पॅसिव्ह कंपोनंट, की पॅसिव्ह कंपोनंट काय करणार आहे की तुमची पॉवर असेल किंवा एनर्जी असेल ती काय करणार आहे सर्किटमध्ये युटिलाइज करणार आहे. तर ऍक्टिव्ह कंपोनंट डिलिव्हर करणार आहे, तर पॅसिव्ह कंपोनंट सर्किटमध्ये काय करणार आहे युटिलाइज करणार आहे. दॅट इज बेसिक डिफरन्स बिटवीन ऍक्टिव्ह अँड पॅसिव्ह कंपोनंट. नंतर सेकंड एक्झाम्पल सांगितलं मी की ऍक्टिव्ह कंपोनंटचे ट्रान्झिस्टर, मॉसफेट, ऍम्प्लिफायर, लॉजिक गेट्स, दीज आर एक्झाम्पल्स ऑफ ऍक्टिव्ह कंपोनंट. नंतर पॅसिव्ह कंपोनंटचे तीन एक्झाम्पल सांगितले या प्रिव्हियस स्लाइडमध्ये, रेजिस्टर, कॅपॅसिटर, इंडक्टर. तर हे जे आहे कंपॅरिझनमध्ये रेजिस्टर, कॅपॅसिटर, इंडक्टर हे तीन एक्झाम्पल नोट केलेले आहेत. नंतर नेक्स्ट फंक्शन ऑफ कंपोनंट. तर फंक्शन ऑफ कंपोनंट मध्ये की कंपॅरिझन जो आहे ऍक्टिव्ह कंपोनंट मध्ये काय, डिव्हाइसेस विच प्रोड्युसेस एनर्जी इन द फॉर्म ऑफ व्होल्टेज ऑर करंट. तर सर्किट मध्ये एनर्जी जी आहे ती तुमची व्होल्टेज ऑर करंट फॉर्म मध्ये ऍक्टिव्ह कंपोनंट प्रोड्यूस करणार. तर हा वर्ड जो आहे तो इम्पॉर्टंट आहे की ऍक्टिव्ह कंपोनंट काय करणार आहे सर्किटमध्ये एनर्जी प्रोड्यूस करणार आहे, दॅट इज इन द फॉर्म ऑफ व्होल्टेज ऑर करंट. नंतर पॅसिव्ह कंपोनंट मध्ये की तुमचा डिव्हाइस काय करणार आहे, स्टोअर एनर्जी इन द फॉर्म ऑफ व्होल्टेज अँड करंट. तर याच्यामध्ये ऍक्टिव्ह कंपोनंटमध्ये तुम्ही प्रोड्यूस करणार आहे व्होल्टेज अँड करंट पॅरामीटर, तर पॅसिव्ह कंपोनंटमध्ये तुम्ही काय करणार आहे, तर व्होल्टेज आणि करंट पॅरामीटर काय करणार आहे, स्टोअर करणार आहे इन द फॉर्म ऑफ, की तुमचा एनर्जी जी आहे दॅट इज इन द फॉर्म ऑफ व्होल्टेज ऑर करंट. देन नेक्स्ट कंपॅरिझन पॉईंट, पॉवर गेन. पॉवर गेन मीन्स व्हॉट, की ऍक्टिव्ह कंपोनंट जे आहे ते डायरेक्टली प्रोसेस करू, प्रोसेस जे आहे ऍम्प्लिफिकेशन प्रोसेस जे आहे त्यांची डायरेक्टली आहे, त्याच्यामुळे ते सर्किट मध्ये दे आर केपेबल ऑफ प्रोव्हाइडिंग पॉवर गेन, मीन्स दे आर केपेबल ऑफ प्रोव्हाइडिंग पॉवर गेन इन सर्किट. बट इन पॅसिव्ह कंपोनंट दे आर नॉट केपेबल ऑफ प्रोव्हाइडिंग पॉवर गेन इन सर्किट. देन नेक्स्ट लास्ट कंपॅरिझन पॉईंट इज फ्लो ऑफ करंट. फ्लो ऑफ करंट मीन्स व्हॉट, तर ऍक्टिव्ह कंपोनंट मध्ये काय की तुम्ही प्रोड्यूस करताय व्होल्टेज आणि करंट पॅरामीटर. सो हिअर ऍक्टिव्ह कंपोनंट कॅन कंट्रोल द फ्लो ऑफ करंट. तर याच्यामध्ये तुम्ही प्रोड्यूस करताय, सो यू कॅन ऑल्सो कंट्रोल फ्लो ऑफ करंट इन सर्किट. बट इन पॅसिव्ह कंपोनंट यू स्टोअर एनर्जी इन द फॉर्म ऑफ व्होल्टेज ऑर करंट, सो यू कॅनॉट control the flow of current. That is difference between active and passive component. तर active आणि passive component concept का आला, की passive components means what, they are not capable of amplifying or processing, that is passive component. की त्याच्यामध्ये तीन example आहे, register, capacitor, inductor. सिम्बॉल कंपोनंट्स जे आहे ते ऍक्च्युअली कंपोनंट आपण प्रॅक्टिकल ज्यावेळी आपले स्टार्ट होतील त्यावेळी दाखवले जातील. तर हा जो आहे रेजिस्टर कंपोनंट आहे, हा कॅपॅसिटर आहे, हा इंडक्टर कंपोनंट आहे. नंतर ऍक्टिव्ह कंपोनंट सांगितलं तुम्हाला, ऍक्टिव्ह कंपोनंट मीन्स व्हॉट, दे आर केपेबल ऑफ ऍम्प्लिफाईंग ऑर प्रोसेसिंग इलेक्ट्रिकल सिग्नल, दॅट इज ऍक्टिव्ह कंपोनंट. तर याच्यामध्ये एक्झाम्पल जे आहे ट्रान्झिस्टर, लॉजिक गेट्स, किंवा इथं सिम्बॉल मध्ये एक्झाम्पल्स मी शेअर केलेले, दॅट इज ट्रान्झिस्टर, मॉसफेट, ऍम्प्लिफायर, लॉजिक गेट्स, हे जे आहे सिम्बॉल ऑफ ऍक्टिव्ह इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स. नंतर डिफरन्स जो आहे ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह कंपोनंट्स मधला शेअर केलाय तुम्हाला. तर ऍक्टिव्ह कंपोनंट आणि पॅसिव्ह कंपोनंट मध्ये, तर ऍक्टिव्ह कंपोनंट जे आहे दॅट इज डिलिव्हर पॉवर टू
पॉवर और एनर्जी टू सर्किट बट पैसिव कंपोनेंट युटिलाइजेस. तर याच्यामध्ये ऍक्टिव्ह मध्ये तुम्ही डिलिव्हर करणारे तर पैसिव मध्ये पॉवर किंवा एनर्जी युटिलाइज करणारे. नंतर एक्झाम्पल्स सांगितले तुम्हाला आता प्रीवियस स्लाइड मध्ये ऍक्टिव्ह कंपोनेंटचे पैसिव कंपोनेंटचे. नंतर फंक्शन सांगितलं की ऍक्टिव्ह कंपोनेंट काय करणार आहे की मेन वर्ड जो आहे तो ऍक्टिव्ह मध्ये प्रोड्युसेस एनर्जी आणि पैसिव कंपोनेंट्स मध्ये स्टोर एनर्जी. तर ऍक्टिव्ह कंपोनेंट काय करणार आहे दॅट प्रोड्युसेस एनर्जी इन द फॉर्म ऑफ व्होल्टेज अँड करंट व्हाईल पैसिव कंपोनेंट स्टोर्स एनर्जी इन द फॉर्म ऑफ व्होल्टेज और करंट. देन नेक्स्ट इज पॉवर गेन. तर पॉवर गेन मीन्स वॉट दे आर केपेबल ऑफ प्रोव्हाइडिंग. तर ऍक्टिव्ह कंपोनंटची डेफिनेशन तुम्हाला सांगितली दे आर केपेबल ऑफ एम्प्लिफाईंग और प्रोसेसिंग सिग्नल सो दे आर केपेबल ऑफ प्रोव्हाइडिंग पॉवर गेन इन सर्किट. देन दे आर पॅसिव कंपोनंट्स मीन्स वॉट दे आर इनकेपेबल ऑफ प्रोव्हाइडिंग पॉवर गेन सो because of they cannot process signal directly so they cannot provide power gain in circuit. The next is flow of current. Flow of current means what? Active component produces energy in the form of voltage or current so they can control flow of current but passive components means what? They only stores so they cannot control the flow of current. That is basic difference between active and passive component. तर active आणि passive component सगळ्यांना कळाले असतील तर चॅट बॉक्स मध्ये यस करा. म्हणजे नेक्स्ट स्लाइड जी आहे चॅट बॉक्स मध्ये यस करा. ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह कंपोनंट कळाले असतील तर म्हणजे नेक्स्ट स्लाइड आपण रेजिस्टर कॅपॅसिटर इंडक्टर आपण डिटेल मध्ये स्टडी करणार आहे. तर नेक्स्ट स्लाइड नेक्स्ट पॉइंट जो आहे दॅट इज ऋषिकेश नलवडे आणि विवेक चांदगुडे हँड रेज केलेला आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? प्रॉब्लेम असेल काही तर चॅट बॉक्स मध्ये शेअर करा. एकच मिनिट तुम्हाला मी अनम्यूट करते. पार्टिसिपंट ऋषिकेश नलवडे तुला अनम्यूट केलेलं आहे. झाला का तू अनम्यूट? तुझ्या ह्याच्यावरून फक्त अनम्यूट वरती क्लिक कर. हॅलो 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 गौरव भंडलकर कोण आहे? गौरव भंडलकर अनम्यूट वरती क्लिक कर. तुझ्या ह्याच्यामध्ये फोन मध्ये ऑप्शन असेल अनम्यूट वरती क्लिक कर. गौरव भंडलकर हॅलो गौरव भंडलकर हॅलो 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 हा काय प्रॉब्लेम आहे का हात वरती केलेला? आय मिस चॅट बॉक्स मध्ये चुकून झालं सॉरी. बर बर ठीक आहे चालेल. म्यूट वरती क्लिक कर तुझ्या ह्याच्यावरती. देन वी विल एक्सप्लेन नेक्स्ट स्लाइड दॅट इज नेक्स्ट पॉइंट इज सर्किट कंपोनंट्स यूज्ड इन एनी इलेक्ट्रॉनिक सर्किट. आय मेन्शन्ड हिअर वन एक्झाम्पल दॅट इज circuit components used in robotics or you can consider any application that is I considered here application in robotic circuits so we will use three types of component in any circuit. That is first is
active component, second is passive component, and third is semiconductor devices. So here active component, we will study voltage source and current source in detail. In passive component, we will study resistor, capacitor and inductor. And in semiconductor diode, we will study semiconductor devices, that is diode and transistor. These are basic circuit components used in any electrical or electronic devices, that is voltage source, current source. Passive components means resistor, capacitor, inductor. And next is semiconductor devices. Semiconductor devices are diode and transistor. Then next, first we will start from resistor component. So here resistor is basically electronic component that is used to provide the specific amount of resistance to the flow of current. We will study definition. I will show you in next slide. So first, you know, there are two types of resistor. First type is fixed resistor and second type is variable resistor. So here resistor, two types, that is first fixed resistor and variable resistor. So there are different types of fixed resistor that we will study in detail. In fixed resistor, there is first type carbon composition or carbon composite resistor. Then second type is film resistor. Third is wire mount resistor. And fourth is resistance wire. These are fixed type resistor that we will study in detail. Then next is variable resistor. Variable resistor means what? There are different types of variable resistor. First is rheostat. Second, potentiometer, thermistor, humistor, varistor, and photoresistor. These are different types of variable resistor. So fixed resistor and variable resistor. In fixed resistor, these first three types we will study in detail. That is, first is carbon composite resistor, second is film resistor, and third is wire mount resistor. In our syllabus, we will study these three resistors in detail. Then next, variable resistor, that rheostat we will study in detail, potentiometer we will study in detail, and these are thermistor, humistor, varistor and photoresistor. So in variable resistor, only these two types we will study in detail with their circuit diagram, that is rheostat and potentiometer. Then next, resistor. So what is resistor? तर resistor तुम्हाला माहिती असला पाहिजे. Resistor जो आहे तो market मध्ये या type मध्ये किंवा आपण ज्यावेळी practical आपले start होतील त्या आपल्या lab मध्ये पण या type चे resistor जे आहे fixed resistor available आहे. तर आता रेजिस्टर जो आहे टू टर्मिनल डिव्हाइस आहे. आता या डायग्राम मध्ये पिक्चर मध्ये बघा तर इथं दोन टर्मिनल इंडिकेट केलेले आहे किंवा हा सिम्बॉल आहे. तर सिम्बॉल जो आहे तो आपण या शेप मध्ये रेजिस्टर जो आहे तो सर्किट मध्ये इंडिकेट करतो की हा जो आहे रेजिस्टरचा सिम्बॉल आहे. टू टर्मिनल से इथं तुमचा फर्स्ट टर्मिनल हे सेकंड टर्मिनल. तर रेजिस्टर जो आहे दॅट इज पॅसिव्ह कंपोनंट. की आता तुम्हाला ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह कंपोनंट सांगितलं तर रेजिस्टर जो आहे तो तुमचा पॅसिव्ह कंपोनंट आहे. नंतर रेजिस्टरचं मेन फंक्शन, तर रेजिस्टरचं मेन फंक्शन काय आहे? इट लिमिट्स द इलेक्ट्रिकल करंट फ्लोईंग इन सर्किट. तर रेजिस्टन्सचं मेन फंक्शन काय आहे की एखाद्या सर्किटमध्ये ज्यावेळी करंट पॅरामीटर तुमचा फ्लो होत असणार आहे तर तो कंट्रोल करण्याचं फंक्शन काय करतो? रेजिस्टर परफॉर्म करतो. फिक्स रेजिस्टर असेल किंवा व्हेरिएबल रेजिस्टर असेल तर रेजिस्टर काला फिक्स रेजिस्टर असेल किंवा व्हेरिएबल रेजिस्टर असेल दॅट इज पॅसिव कंपोनंट अँड दॅट लिमिट्स द फ्लो ऑफ ऑर इलेक्ट्रिकल करंट फ्लोईंग इन द सर्किट दॅट इज रेजिस्टर. तर हा जो आहे रेजिस्टरचा सिम्बॉल आहे. तर सर्किटमध्ये आपण
ज्यावेळी सर्किट ड्रॉ करणार आहे त्यावेळी सर्किट मध्ये रेजिस्टन्स जो आहे तो आपण या शेप मध्ये तुमचा फिक्स रेजिस्टर असणार आहे. नंतर सेकंड जे आहे व्हेरिएबल रेजिस्टर. व्हेरिएबल रेजिस्टर मीन्स व्हॉट? हा जो आहे व्हेरिएबल रेजिस्टरचा सिम्बॉल आहे हा जो आहे दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज पोटेन्शियोमीटर. तर वेगवेगळ्या टाईपचे इथं मी डायग्राम मध्ये व्हेरिएबल रेजिस्टर जे आहे ते इंडिकेट केलेले आहेत. तर व्हेरिएबल रेजिस्टरचा सिम्बॉल जो आहे तो सेम फिक्स रेजिस्टर सारखाच आहे. फक्त याच्यामध्ये डिफरन्स काय की आपण इथं हा एरो इंडिकेट केलेला आहे. तर एरो मीन्स काय की व्हेरिएबल. तर तुम्ही रेजिस्टन्स काय करणार आहे व्हेरिएबल रेजिस्टर मध्ये व्हॅरी करणार आहे. तर व्हॅरी कसा करणार आहे की एक्झाम्पल मी सांगते तुम्हाला जनरल लाईफ मध्ये की हा व्हेरिएबल रेजिस्टर जो आहे की तुम्ही घरामध्ये तुमच्या फॅन रेग्युलेटर असेल तर तो रेग्युलेटर तुम्ही काय करता की क्लॉकवाईज फिरवता किंवा अँटी क्लॉकवाईज फिरवता. मीन्स क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज मीन्स व्हॉट की तुम्ही फॅनचं स्पीड जास्त करता किंवा कमी करता. तर तो जो आहे व्हेरिएबल रेजिस्टर तुमचा त्या रेग्युलेटर मध्ये सेम हाच रेजिस्टर जो आहे तो तुमचा फॅन रेग्युलेटर मध्ये युज केलेला असतो. तो तुम्ही काय करता ज्यावेळी व्हॅरी करणारे क्लॉकवाईज व्हॅरी करणारे त्यावेळी त्याचा रेजिस्टन्स इन्क्रीज होणार आहे. मीन्स तुमचा फॅनचं स्पीड काय होणार आहे इन्क्रीज होणार आहे. ज्यावेळी तुम्ही तो रेजिस्टन्स अँटी क्लॉकवाईज रोटेट करणार आहे मीन्स रेग्युलेटर ज्यावेळी तुम्ही अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये रोटेट करणार आहे त्यावेळी तुमचा फॅनचं स्पीड काय होणार आहे कमी होणार आहे. दॅट इज व्हेरिएबल रेजिस्टर. तर हे जे आहे ऍप्लिकेशन आहे व्हेरिएबल रेजिस्टरचं तुमचं फॅन चं रेग्युलेटर असेल तर हा जो आहे व्हेरिएबल रेजिस्टरचा सिम्बॉल आहे. सेम फिक्स रेजिस्टर सारखाच सिम्बॉल आहे फक्त त्याच्यामध्ये आपण काय केलेला आहे हा एरो इंडिकेट केलेला आहे. तर या एरोचा मिनिंग काय आहे की तुम्ही रेजिस्टन्स जो आहे तो व्हॅरी करू शकता. तर व्हॅरी करू शकता मीन्स व्हॉट की ज्यावेळी तुम्ही क्लॉकवाईज व्हॅरी करणार आहे त्यावेळी तुमचं ऍप्लिकेशन जे काय असेल सपोज फॅन ऍप्लिकेशन असेल तर त्याचं स्पीड काय होणार आहे इन्क्रीज होणार आहे. ज्यावेळी तुम्ही अँटी क्लॉकवाईज रोटेट करणार आहे तर अँटी क्लॉकवाईज रोटेट केल्यामुळे काय होणार आहे की तुमचं फॅनचं स्पीड कमी होणार आहे. तर ह्या एरोने तुम्ही काय करणार आहे फक्त रेजिस्टन्स सर्किट मधला व्हॅरी करणार आहे क्लॉकवाईज और अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये. दॅट इज व्हेरिएबल रेजिस्टर. तर फिक्स रेजिस्टर मीन्स की ज्याची व्हॅल्यू फिक्स असणार आहे. अँड फंक्शन जे आहे दोन्ही रेजिस्टरचं फंक्शन फिक्स रेजिस्टर असेल किंवा व्हेरिएबल रेजिस्टर असेल तर दोन्हींचं फंक्शन काय सेम फंक्शन की तुमचा रेजिस्टर जो आहे दॅट इज पॅसिव्ह कंपोनंट अँड दॅट लिमिट्स इलेक्ट्रिकल करंट फ्लोईंग इन द सर्किट दॅट इज रेजिस्टर. दॅट इज व्हेरिएबल रेजिस्टर और फिक्स रेजिस्टर. दिस इज सिम्बॉल ऑफ व्हेरिएबल रेजिस्टर. देन नेक्स्ट ऑफ युनिट अँड सिम्बॉल ऑफ रेजिस्टर. नाव इन प्रिव्हियस स्लाइड आय शोन फिक्स रेजिस्टर. दिस इज सिम्बॉल ऑफ फिक्स रेजिस्टर. देन दिस इज सिम्बॉल ऑफ व्हेरिएबल रेजिस्टर. तर हा जो आहे व्हेरिएबल रेजिस्टरचा सिम्बॉल जो आहे तो इंडिकेट केलेला आहे. देन युनिट ऑफ रेजिस्टन्स. तर रेजिस्टन्स जो आहे सर्किट मधला आपण ओहम मध्ये मेजर करणार आहे. तर ओहमचा सिम्बॉल जो आहे तो इथं इंडिकेट केलेला आहे. सिम्बॉल बघा इथं ओहम मीन्स की या टाईप मध्ये तुम्ही ओहम रिप्रेझेंट करणार आहे. तर दॅट इज युनिट ऑफ इलेक्ट्रिकल रेजिस्टन्स. तर इलेक्ट्रिकल रेजिस्टन्स असेल किंवा इलेक्ट्रॉनिक रेजिस्टन्स असेल रेजिस्टन्सचं युनिट काय ओहम. की ओहम जे आहे ते आपण या शेपमध्ये रिप्रेझेंट करणार आहे. नंतर रेजिस्टन्स जो आहे की आपण एक्झाम्पल सॉल्व करणार आहे. तर एक्झाम्पल सॉल्व्ह करताना आपल्याला हे माहिती असलं पाहिजे की वन मिली ओहम मीन्स काय किलो ओहम मीन्स काय अँड मेगा ओहम मीन्स व्हॉट. तर पॉवर माहिती असली पाहिजे. तर ज्यावेळी तुमचा सर्किटमध्ये 1 मिली ओहम रेजिस्टन्स असणार आहे दॅट टाइम की तुम्ही त्याची पॉवर काय करणार आहे 10^-3 ने रिप्रेझेंट करणार आहे. एक्झाम्पल सॉल्व्ह करताना हे लक्षात ठेवायचं 1 मिली ओहम ज्यावेळी दिलं असेल त्यावेळी 1 मिली ओहम मीन्स 10^-3 ओहम. नंतर 1 किलो ओहम. तर किलो ओहम मीन्स काय इथं लिहिलेलं आहे 1 किलो ओहम मीन्स काय 10^-3 मीन्स काय 10^3 ओहम. दॅट इज 1 किलो ओहम. अँड नेक्स्ट इज मेगा ओहम. दॅट इज 1 मेगा ओहम. ज्यावेळी सर्किटमध्ये 1 मेगा ओहम असेल त्यावेळी आपण पॉवर 10^6 ने रिप्रेझेंट करणार आहे.